एक ब्रेकिंग बातमी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी तालिका अध्यक्षांना धक्काबुक्की प्रकरणी भाजपच्या 12 आमदारांना वर्षभरासाठी निलंबित करण्यात आलं, त्यामुळे आता भाजप आक्रमक झाली आहे। आमदारांचं निलंबन मागे घेण्यासाठी भाजप आमदारांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे। भाजपच्या देवेंद्र फडणवीस, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील या बड्या नेत्यांसह सर्व आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून सरकार विरोधात घोषणा दिल्या आहेत। सत्ताधाऱ्यांचं वागणं तालिबानी वागणं अशा घोषणा भाजपच्या आमदारांनी दिल्या आहेत। भाजप आमदारांची संख्या कमी करण्याचा डाव असल्याचा आरोप प्रवीण दरेकर यांनी केलाय। आमदारांची कारवाई हा पूर्वनियोजित कट असल्याचा आरोप त्यांनी केलाय। सरकारने लोकशाहीचा खून केल्याची टीका करत सरकारची मुस्कटदावी सहन करणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय। पाहतो की विधिमंडळ कामकाजाचा आजचा दिवस सुरू होण्यापूर्वीच विरोधकांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे। विधिमंडळ या ठिकाणी विधानभवनच्या पायऱ्यांवरतीच भाजपाकडून जी आहे ती नारेबाजी केली जाते। महत्त्वाचं म्हणजे काल 12 आमदारांचं निलंबन केलं, मात्र हे निलंबन लोकशाहीचा घात असल्याचा आरोप करत हे भाजपाचे आमदार आंदोलन करताना पाहायला मिळतं। आपल्यासोबत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर जी आहेत। प्रवीणजी, काय सांगाल, कालच निलंबन केलं आणि त्यानंतर तुम्ही आंदोलन करताय, एकूण लोकशाहीचा घात होतोय असं तुम्ही आरोप थेट करताय? लोकशाहीचा खून हत्या करण्याचं काम या ठाकरे सरकारने केलेलं आहे। कारण विधिमंडळाच्या सभागृहामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, ओबीसी आरक्षण आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी मराठा आरक्षण आहे, एमपीएससीचा विद्यार्थी त्यांनी आत्महत्या केले, आणि अशा गंभीर विषय असताना सभागृहात मुस्कटदाबी करण्याचं काम सरकार करतंय। जनतेचा असंतोष त्या ठिकाणी आम्ही सभागृहात मांडणार, परंतु बोलायलाच द्यायचं नाही अशा प्रकारची जुलमी काम या ठाकरे सरकारच्या माध्यमातून होतंय आणि लोकशाहीचा खून यांनी पाडलेला आहे, मुर्दा पाडलेला आहे, आणि अशा पद्धतीनं नियमबाह्य 12 आमदारांना त्या ठिकाणी निलंबित केलेलं आहे। 12 आमदारांना निलंबित केल्यानंतर ठिकठिकाणी आंदोलनं देखील सुरू आहेत, तीव्र भूमिका जी आहे ही मांडताना भाजपाचे कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत, काय नेमका पुढची भूमिका असणार आहे? नाही, या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेचा अपमान झालेला आहे। केवळ अतारांकित प्रश्नोत्तरांची यादी क्रमांक 57 ते 61 सभागृहाच्या पटलावर ठेवणे। महोदय, मी आपल्या अनुमतीने अतारांकित प्रश्नोत्तरांची यादी क्रमांक 57 ते 61 सभागृहाच्या पटलावर ठेवतो। अतारांकित प्रश्नांची यादी क्रमांक 57 ते 61 सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आल्या। सदरू याद्या विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील। तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे। सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री, अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली। गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर येथील मुलींच्या वसतिगृह योग्य आहार व सुविधा मिळणे नसल्याबाबत या विषयावरील श्रीमती संध्यादेवी देसाई कुपेकर व इतर विधान सदस्य या विचारलेल्या तारांकित प्रश्न क्रमांक 45402 या दिनांक 14 मार्च 2016 रोजी दिलेल्या उत्तराच्या अनुषंगाने अनुपूरक प्रशासन उत्तरात वेळी दिलेल्या आश्वासनानुसार अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतील। अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली। शोक प्रस्ताव, मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो। श्रीमती गिरजाबाई मच्छिंद्रनाथ जाधव माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते। कैलासवासी गिरजाबाई मच्छिंद्रनाथ जाधव माजी विधानसभा सदस्य यांचा अल्प परिचय। कैलासवासी गिरजाबाई मच्छिंद्रनाथ जाधव यांचा जन्म 24 डिसेंबर 1934 रोजी औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर येथे झाला। त्यांचे शिक्षण 9वीपर्यंत झालेले होते। कैलासवासी जाधव यांनी बालक मंदिर संस्थेचे सचिव, वैजापूर महिला मंडळाच्या सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते। वैजापूर तालुक्यातील अनेक सामाजिक व सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता। विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते। कैलासवासी जाधव या सन 1962 वैजापूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाल्या होत्या। अशा ज्येष्ठ समाजसेविकेचे सोमवार दिनांक 14 जून 2021 रोजी दुःखद निधन झाले आहे। सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे।
विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि शोक प्रस्ताव विधानसभेत संमत करण्यात आला आहे। प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल। कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे मुख्यमंत्री। माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 मधील कलम 19-2 अन्वये महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क आयोग यांचा सन 2019-20 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो। अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला, सदर व अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल।